नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला पोहे आणि शाबू तांदळाचे पापड बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे जुने पोहे घेतलेले आहेत। हे जे आपण जे पोहे बनवतो ना, जाड पोहे, ते पोहे घेतलेले आहेत। एक वाटी भरून पोहे घेतलेले आहेत आणि ह्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी शाबू तांदूळ घेतलेले आहेत। ह्या दोन्ही सेम आकाराच्या वाट्या आहेत त्या। तर आपण आता हे पोहे भाजून घ्यायचे। कढई गरम करत ठेवली आणि कढई गरम झाली की नाही की गॅस मीडियम करायचा। त्याच्यावर आपण हे पोहे चांगले भाजून घ्यायचे, एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे। जास्त लाल करायचे नाहीत आणि पोहे जळून पण द्यायचे नाहीत। पोहे काय करायचे, चाळणीने चाळायचे, नीट करून घ्यायचे, म्हणजे त्यात जर काय घाण वगैरे असेल तर निघून जाईल। आता हे मी मीडियम गॅसवर भाजून घेते। अशा पद्धतीमध्ये बघा पोहे भाजून घेतलेले आहेत। एकसारखे हलवत आलेले आहे। पोहे भाजायला लागले की नाही की वास असा छान येतो आणि पोहे बघा सुरकतात, तर कळायचं पोहे भाजलेत म्हणून। आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये। पोहे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत बघा। तर असे पसरून ठेवायचे, कारण हे आपल्याला थंड करायचे आहेत। शाबू तांदूळ भाजून घेऊया आपण। अर्धी वाटी शाबू तांदूळ आहे, तर ह्या दोन्ही वाट्या बघा सेम आकाराच्या आहेत, सेम मापाच्या आहेत। तर एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी शाबू तांदूळ, माप बरोबर एकदम आहे, त्याचप्रमाणे घ्या, कमी जास्त तुम्ही घेऊ नका। आता आपण हे शाबू तांदूळ चांगले भाजून घ्यायचे मीडियम गॅसवर। शाबूचे तांदूळ बघा कसे फुगलेले आहेत, एकदम टमटमीत असे झालेले आहेत। आता गॅस बंद करते आणि आपण हे काढून घेऊया। मीडियम गॅसवर एकसारखं हलवून बघा हे भाजायचं, करपून द्यायचं नाही। करपून दिलं की ह्याचा वास वेगळा येतो। आता ज्या प्लेटमध्ये आपण पोहे काढलेले आहेत का नाही, त्याच प्लेटमध्ये शाबू तांदूळ काढून घेऊया। बघा फुगलेत बघा कसे, आणि एकसारखे हलवले त्यामुळे बघा कसं कलर पण कसा आलेला आहे। एकसारखे भाजून घ्यायचे चांगले। गॅस बंद केलेला आहे आणि कढई आपली गरम आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या। तुम्ही तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या, कमी जास्त, किंवा मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। ह्या थोड्याशा हलक्याशा मी गरम करून घेणार आहे, कारण हे आपल्याला कुटायचे आहेत। लहान चमचा धने घेतलेले आहेत आणि लहान चमचा अर्धा चमचा मिरी घेतलेले आहेत बघा एकदम असे, आणि अर्धा चमचा लहान जिरे घेतलेले आहेत। हे तिन्ही पण आपल्याला कुटून घ्यायचे आहेत। ते जिरे, मिरे, धने हे एकत्र कुटून घ्यायचे। ते कुटून घेतले बघा। तर हे बघा जास्त पण एकदम बारीक नाही करायचं, जास्त पण असं मोठं ठेवायचं नाही, अशा पद्धतीत आलं पाहिजे। तर असं कुटून घेतलंय बघा। जर तुमचे धने आणि जिरे जर हे असेल ना, तर हलकेसे गरम करा, जास्त गरम करू नका, आणि कुटून घ्या। मिरच्या बघा चांगल्या गरम झालेल्या आहेत। आता आपण हे टाकून घेऊया। तिखटाप्रमाणे घ्या, मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। आता हे पण मी मोठं मोठं असं कुटणार आहे। मिरची बघा खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे, असे बघा मोठे मोठे असे कुटलेले, जास्त पण बारीक नाही, जास्त पण मोठी नाही। आपल्याला ह्यातली जेवढी लागेल तेवढीच टाकायचे। आता हे थंड झालेलं आहे, हे मिक्सरला आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायचे। हे मिक्सरमध्ये मी बघा भांड्यामध्ये टाकून घेते आणि बारीक करून घेते। मिक्सरला बघा बारीक एकदम करून घेतलेलं आहे। आता ह्याला आपल्याला चाळून घ्यायचे। त्यासाठी एक ताट घेतले आणि चाळण घेतलेले, तर त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पीठ टाकून चाळून घेऊया। पीठ चाळून घेतलेलं आहे आणि एकदम बघा असं बारीक असं झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य जे आपण कुटलं होतं ना, तो मसाला बघा हा आहे, हा सगळा टाकायचे। हा कसा पापड खाताना बघा दाताखाली येतो, त्यामुळे एक नंबर चवीला लागतं। चवीप्रमाणे मीठ टाकायचे। आणि ही जी मिरची आपण जी कुटली होती, ही जर तुमच्याकडे जर नसेल लाल मिरची किंवा चिली फ्लेक्स असेल तर टाकले तरी चालेल, तुम्ही तिखटाप्रमाणे टाका, नाहीतर मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघा पापड खार टाकायचे, तर मी चमच्यातच घेतलेला आहे। तर हा चमचा छोटा आहे, ह्याचा अर्धा चमचा घेतलेला आहे, जास्त घालू नका, कारण पापड खारनं काय होतं, लाल होतात बघा। तर बघा हे बरोबर मापाने मी अर्धा चमचा घेतलेला आहे। आता हा काय करायचा, पहिला पाण्यात कालवायचे आणि नंतर आपल्याला पिठामध्ये ओतायचे। आता आपण हा पिठामध्ये टाकून घेऊया। आणि पाणी जे आपण आहे ना, साधं पाणी घेतलेलं आहे, काही गरम पाणी वगैरे काय घेतलेलं नाहीये। आणि थोडं थोडं जसं आपल्याला पाणी लागल तसं हे मळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीत बघा पीठ होतं, जसं आपण पाणी घालू की नाही आणि मळू की नाही तसं असं पीठ होतं बघा। एकदम तुम्हाला असं सॉफ्ट असं पीठ होत नाहीये, मग त्याला थोडं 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 पाणी लावून का नाही घेऊन असं मळून घ्यायचं चांगलं, की एक जीव होईल आणि पीठ आपल्याला पापड चांगले लाटता येतील। बघा अशा पद्धतीत मी एकदम सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे। अशा पद्धतीत मळलं जातं बघा। बघा हे असं होतं पीठ, म्हणून त्याला एकसारखं असं चांगलं दाबून दाबून बघा मळून घ्यायचं, म्हणजे चांगलं मळलं जातं। जरा थोडंसं ताकदीनं, कारण जेवढं तुम्ही पाणी घालाल ना, मग ते पातळ व्हायची शक्यता असते आणि लांबतं पीठ बघा हे। तर हे अशा पद्धतीत होतं पीठ बघा। पीठ बघा आपलं चांगलं मळून झालेलं आहे, तर हे आपण 10 मिनिटं असं ठेवून देऊया। आता आपण पापड बनवायला घेऊया। तर छोटा मोठा गोळा बघा आवडीप्रमाणे घ्यायचा ना, असा हातानं चांगला मळून घ्यायचा, कारण ना थोडंसं चिरटतात असे पापड, हे जास्त नाही चिरटत पण थोडेसे असे चिरटतात। किंवा असं जरी बघा घेऊन जरी असं पाटाला केलं ना पळपुटावर तरी चालतंय बघा। हे बघा असं गोल होतं, कारण हे पीठ ना मळायला चांगलं लागतं।
आणि काय तेल वगैरे बघा खाली लावायची गरज नाही आहे ह्याला. जरा सुद्धा तेल पीठ वगैरे काहीच लावू नका तुम्ही. मस्त होतात. किंवा खाली जरी कागद टाकला नाही एखादा प्लास्टिकचा, त्याला थोडंसं लावून जरी तुम्हाला तसं लाटायचं असतं तर तसं पण लाटू शकाल. पण तेल शक्यतो लावू नका, कारण जास्त दिवस जर पापड राहायचं असेल का नाही तर त्याचा वास येतो तेलामुळे. त्यामुळे तेल लई लावू नका. शक्यतो बघा लागतच नाही. किती मस्त असं बघा लाटला. जेवढा पातळ लाटता येईल एवढा लाटायचा, कारण परत फुगतो तो. वाटलं तर तुम्हाला असं जर झाकणानं जर करायचं म्हणलं ना तर झाकणानं जर बारीक मोठे जर असे काढायचे, मग छोटे मोठे झाकण घ्यायचं त्याप्रमाणे आवडीप्रमाणे काढायचे, कारण मी झाकणानंच करणार आहे बघा. तर असे बघा तुम्हाला मी प्रत्येक वेळेस बघा लाटण्याबरोबर उचलून दाखवते, का तर तुम्हाला ते समजावं की ही चिटकतंय का म्हणून. बघा किती मस्त झालेलं आहे, चिकटत नाही वगैरे काय नाही. जर तुमच्याकडे जर असं मिरची नसेल तर तुम्ही ते टाकलं तर चालेल. आता बघा हे जास्त जाड पण नाही, जास्त मी पातळ पण केले नाही, अशा पद्धतीत केलेले आहेत. मस्त असे होतात. आता हे दोन सगळे मी बनवून घेते आणि 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडक सुकवायचे आणि नंतर मी तुम्हाला ते दाखवते. पापड बघा चांगले सुकलेले आहेत, 2-3 दिवस सुकवलेत, एकदम कडक असे सुकलेले आहेत. आता मी तुम्हाला ना एक पापड तळून दाखवते. ते लहान मोठे बघा आपल्या आवडीप्रमाणे करायचे. तेल गरम झालेले आणि आपण पापड टाकून घेऊया. कडक तेलामध्ये बघा भाजायचे ते. बघा किती मस्त असे होतात आणि मोठे होतात बघा, एकदम छोट्या आकाराचा. ह्याच्यापेक्षा छोट्या आकाराचा मी तळला होता. तुम्हाला मी अजून एक तळून दाखवते. छान असे होतात एकदम बघा, आणि चवीला एक नंबर लागतात. तुम्ही करून बघा. बघा किती मस्त झालेले आहेत, डबल झालेले आहेत. आणि तर अशा पद्धतीने हे पापड मी बनवलेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.